अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। दसरा मेळाव्यावरून वैभव नाईक यांनी शिंदे गटाला टोचलं असून त्यांनी भाजप कार्यालयात दसरा मेळावा घ्यावा अशी बोचरी टीका केली आहे। खरं तर दरवर्षी जवळजवळ 56 वर्ष शिवसेनेचा दसरा मेळावा शिवतीर्थावर होतोय आणि हा मेळावा आम्ही वर्षभरात केलेल्या आमच्या कामाचा आढावा आणि वर्षभरात पक्षाची उद्दिष्ट काय आहेत आणि पक्षाची ध्येयधोरणं काय असतील याच्या संदर्भात पहिल्यांदा बाळासाहेब ठाकरे आम्हाला संबोधित करायचे, आता उद्धवजी ठाकरे गेले अनेक वर्ष संबोधित करत आहेत आणि ज्याप्रमाणे संबोधित करत आहेत त्याप्रमाणे ते वागत आहेत। खरं तर गेल्या वर्षी शिवतीर्थावर आम्हाला कोर्टाने मान्यता दिल्यानंतर शिंदे गटाने जो मेळावा केला त्या मेळाव्यानंतर ते कसे वागले, खरं तर आज त्यांना मोदी शहांचं ते गोडवे गात आहेत। त्यांचे जे प्रवक्ते आहेत दीपक केसरकर ते काय सांगत आहेत की आम्ही मोदी शहांना धरून आम्ही निवडणूक लढवणार आहोत आणि त्यामुळे त्यांच्या पक्षाची ध्येयधोरणच नाहीत आणि त्यामुळे खरं तर त्यांनी दसरा मेळावा शिवतीर्थावर घेऊ नये, त्यांनी दसरा मेळावा भाजपच्या कार्यालयातच घ्यावा आणि भाजपची ध्येयधोरणं ते सांगणार आहेत तर भाजपच्या कार्यालयातच आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना घेऊनच त्यांनी दसरा मेळावा घ्यावा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।